गुड मॉर्निंग स्टूडेंट्स, अप टू वीडियो नंबर 3 वी कैन कम अप टू दैट ऑफ द फोर लॉजिकल कनेक्टिव्स. फर्स्ट दैट इज द कंजक्शन, अनादर दैट इज द डिजंक्शन, थर्ड इम्प्लिकेशन और कंडीशनल, एंड फोर्थ बाय कंडीशनल और दैट इज द डबल इम्प्लिकेशन. बराबर. आणि मग आता टुडे वी कॅन डिस्कस दॅट ऑफ द लास्ट लॉजिकल कनेक्टिव्ह, दॅट इज द निगेशन. दॅट इज द निगेशन. दॅट इज द निगेशन. आणि मग बघा, तर निगेशन म्हणजे काय? तर त्याचा सिंपल अर्थ आहे हा. तर सी दॅट नाउ इफ देर इज अ एनी गिवन अ स्टेटमेंट पी, जर आपल्याला कुठल्याही स्टेटमेंट दिलेला असेल तर देर इज अनादर स्टेटमेंट विच डिफाइन्स अ ट्रूथ व्हॅल्यू ट्रू फेन पी इज फॉल्स. फेन पी इज फॉल्स अँड डिफाइन्स अ ट्रूथ व्हॅल्यू फॉल्स फेन ऑर इफ पी इज ट्रू. म्हणजे काय? ज्यावेळेस दिलेलं वाक्य तुमचं फॉल्स असेल त्यावेळेस त्या ठिकाणचं नवीन वाक्य ट्रू असतं, किंवा पी जर फॉल्स ट्रू असेल तर ते फॉल्स असतं. देन दॅट न्यूली स्टेटमेंट इज कॉल्ड निगेशन ऑफ दॅट गिवन स्टेटमेंट पी. त्यावेळेस त्याला म्हणायचं निगेशन ऑफ दॅट द पी. इट इज ऑलवेज डिनोटेड बाय लाईक ऑफ दॅट, दॅट इज द निगेशन ऑफ पी. म्हणजे असा तो इलॉंगेटेड यस आहे, वजा साईन नव्हे ते, थोडस असं आहे ते निगेशन ऑफ पी. अँड रीड ऍज, त्याला कसं वाचन करायचं? रीड ऍज नॉट पी ऑर निगेशन ऑफ पी. त्यावेळेस त्याला रीड करा नॉट पी ऑर निगेशन ऑफ पी. हे झालं त्याचं सिम्बॉल मध्ये सिमिलरली. त्यानंतर आणि मग आता बघूया, फॉर एक्झाम्पल लेट अस टेक दॅट फोर डबल डॉट, सॉरी पी डबल डॉट, फोर इज प्राइम नंबर. फोर इज प्राइम नंबर. आणि मग आता ज्यावेळेस तुम्ही फोर इज अ प्राइम नंबर म्हणता त्यावेळेस त्याचं निगेशन नोटेशन मध्ये असं द्यायचं, निगेशन ऑफ पी आणि डबल डॉट. आणि मग फेन वी हॅव टू एक्सप्रेस दॅट स्टेटमेंट इन इट्स निगेशन, दॅट इज ऍड द प्रॉपर प्लेस दॅट वर्ड नॉट. त्यावेळेस ठराविक ठिकाणीच तो नॉट हा शब्द आला पाहिजे. दॅट इज अवर फ्रॉम इंग्लिश लँग्वेज. आणि मग त्याचं जे निगेशन आहे ते कसं येणार तुमचं? तर फोर इज आणि मग नॉट हा शब्द प्राईमच्या अगोदर पाहिजे. फोर इज नॉट प्राईम नंबर. त्यावेळेस आपण फोरला प्राईम नंबर म्हणू शकत नाही, असं हे झालं त्याचं निगेशन. म्हणजे लिहिताना असं, म्हणजे निगेशन ऑफ पी नोटेशन मध्ये आणि फोर इज अ नॉट नॉट अ प्राइम नंबर. बरोबर. आणि मग आता व्याख्येनुसार त्याचा ट्रूथ टेबल तयार होतो. आपण काय म्हटलं? दिलेलं वाक्य जर त्या ठिकाणी असेल तर आणखी एक स्टेटमेंट त्या ठिकाणी असं असतं की जर ते ट्रू असेल तर आपला पी फॉल्स असतो, जर ते नवीन वाक्य फॉल्स असेल तर आपला पी हा ट्रू असतो. आणि म्हणून त्याचा ट्रूथ टेबल येतो निगेशन ऑफ पी वरती नाव द्यायचं. आता एकच लेटर आहे, एकच लेटर आहे याचा अर्थ दोनच शक्यता असणार. बरोबर. आणि मग इथं जर पी असेल तर त्याचं निगेशन ऑफ पी. मग आपण आताच पाहिलं, पी जर ट्रू असेल तर निगेशन ऑफ पी त्याचं फॉल्स येतं, पी जर फॉल्स असेल तर निगेशन त्याचं काय येतं? ट्रू येतं. तर दिस इज द सिम्पल इन्फॉर्मेशन अबाउट दॅट ऑफ द निगेशन. Thus, these are the five logical connective which are learned here from that the word and up to that of the word not. आणि मग त्याच्यामध्ये डिजंक्शन आलं, इम्प्लिकेशन आलं, डबल इम्प्लिकेशन आलं आणि आत्ताचं हे तुमचं निगेशन. तर दीज आर द फाईव्ह लॉजिकल कनेक्टिव्ह विच वी कॅन डिस्कस देअर. तर इथपर्यंत तुमचे पाचही लॉजिकल कनेक्टिव्ह मिळालेत. नाऊ वी कॅन टेक सम एक्झाम्पल्स ऑन देम. आणि मग आता त्यांच्यावरच्या एक्झाम्पलचा विचार करायचा. त्याचा एक्झाम्पल सोडवताना इथं आता तुम्ही काही समोर नाहीत, त्याच्यामुळे तुम्ही थोडंसं काळजीपूर्वक घरी पण त्याचा अभ्यास करणं महत्वाचं आहे. तर टेक दॅट एक्झाम्पल्स वेल. तर बघू आता काय काय आहे ते. तर फर्स्ट इथं काय नाही, फक्त थोडंसं साधे आहेत ते. तर क्वेश्चन नंबर वन,
तो त्याच्यात काय मिळवायचे बघा. स्टेट विच ऑफ द फॉलोइंग आर स्टेटमेंट्स, म्हणजे कोण कोणते स्टेटमेंट्स आहेत ते सांगा. जस्टिफाय युअर आन्सर आणि इन केस ऑफ स्टेटमेंट स्टेट इट्स अ ट्रूथ व्हॅल्यू. आणि आता पहिलं उदाहरण बघा, म्हणजे पहिलं काय दिलंय त्यांनी, 5 + 4 इक्वल टू दॅट ऑफ द 13. मग ते विदाउट लेटर तुमच्याकडे ते स्टेटमेंट देत होता. स्टेटमेंट असेल तुम्ही ते विचार करायचा, स्टेटमेंट आहे का ते बघायचं, तर त्याला लेटर नाव द्यायचं. मग 5 + 4 = 13 ते स्टेटमेंट आहे, नाव देऊ त्याला 5 + 4 = 13. आणि मग आपल्याला लगेच लक्षात येत आहे दॅट इज अ फॉल्स स्टेटमेंट, आणि म्हणून त्याची ट्रूथ व्हॅल्यू काय येणार आहे, एफ. त्यानंतर दुसरं वाक्य बघा, सेकंड, क्लोज द डोअर. क्लोज द डोअर, मग आता हे काय आहे, स्टेटमेंट आहे का ते, नाहीये. काय काय आहे ते जस्टिफाय म्हटलंय त्यांनी, विचार करायचा त्या ठिकाणी. क्लोज द डोअर याचा अर्थ ते डिक्लरेटिव्ह सेंटेन्स नाही, दॅट इज द कमांड. आपण तो आदेश देतोय, याचा अर्थ ते इम्परेटिव्ह सेंटेन्स आहे, देअरफोर इट इज नॉट अ स्टेटमेंट. हे झालं त्याचं जस्टिफिकेशन, बरोबर. त्यानंतर तिसरं वाक्य बघा, 0 is a complex number. 0 is a complex number. मग आता हे स्टेटमेंट आहे, कारण लगेच लक्षात येतात, ज्या अर्थी स्टेटमेंट आहे याचा अर्थ त्याला पी नाव द्या, लेट किंवा क्यू नाव देऊ, दॅट इज अ क्यू डबल डॉट. 0 is a complex number. मग आहे का तो कॉम्प्लेक्स नंबर, आहे, कारण तो रियल नंबर आहे. रियल, प्रत्येक रियल नंबर हा कॉम्प्लेक्स नंबर असतोच, आणि म्हणून ते आलं तुमचं ट्रू स्टेटमेंट. त्यानंतर चौथं वाक्य बघा, फोर्थ स्टेटमेंट, x² = x. आणि हे आहे तुमचं ओपन सेंटेन्स, की ठराविक किमती त्यांनी दिलेल्या नाहीत. ज्या अर्थी ते ओपन सेंटेन्स आहे याचा अर्थ इट इज नॉट अ स्टेटमेंट इन अवर लॉजिक. त्यानंतर पुढचं पाचवं स्टेटमेंट आहे, कॉन्ग्रियंट ट्रायंगल्स आर सिमिलर. काय शब्द आहे, कॉन्ग्रियंट, कॉन्ग्रियंट ट्रायंगल्स आर सिमिलर. कॉन्ग्रियंट ट्रायंगल्स आर सिमिलर, मग ऑटोमॅटिकच ते स्टेटमेंट आहे. ते काहीतरी डिक्लेअर करते, काय डिक्लेअर करताय, की कॉन्ग्रियंट ट्रायंगल्स कसे असणार आहेत, सिमिलरच असणार. आणि मग त्याला पी नाव द्यायचं, लेटेस्ट एक पी डबल डॉट. आणि मग आता कॉन्ग्रियंट, एकरूप त्रिकोण हे समरूप असतातच, आणि म्हणून त्याची ट्रूथ व्हॅल्यू काय येणार आहे तुमची, दॅट बिकम्स दॅट ऑफ द टी. त्यानंतर सहावं स्टेटमेंट बघा, सिक्स्थ स्टेटमेंट, तर क्वेश्चन नंबर 1 मधला सहावा आहे, कॅन यू स्पीक इन मराठी. कॅन यू स्पीक इन मराठी म्हटल्यानंतर लगेच पुढे क्वेश्चन मार्क येतो, आणि आपल्याला माहिती आहे क्वेश्चन इज नॉट दॅट ऑफ द स्टेटमेंट इन लॉजिक. त्यानंतर पुढचं बघा, इट रेन्स हेविली. इट रेन्स हेविली, परत हे ओपन सेंटेन्स आहे, हेविली आहे का कसा आहे ते काय आपण सांगू शकत नाही, म्हणजे ते स्टेटमेंट होऊ शकत नाही. आणि शेवटचं वाक्य बघा आता, दॅट इज x² - 6x - 7 = 0 when x = 7. आता त्यांनी x 7 ही पर्टिक्युलर व्हॅल्यू दिली, याचा अर्थ ते स्टेटमेंट आहे. मगासारखं x² = x सारखं वाक्य नाही, ते 7 साठी ते ट्रू का फॉल्स हे आपल्याला ठरवायचं, याचा अर्थ ते स्टेटमेंट आहे. आणि आता एक्स ची किंमत जर आपण 7 ठेवली तर 49 - 42 - 7 दॅट बिकम्स दॅट ऑफ द 0, याचा अर्थ ते तुमचं ट्रू स्टेटमेंट आहे. तर असे हे स्टेटमेंट वगैरे ओळखण्याचं, त्यांच्या ट्रूथ व्हॅल्यू मिळवण्याचं पहिलं उदाहरण तुमच्याकडे मिळालं. तुम्ही घरी मात्र व्यवस्थितरित्या ते ऑब्झर्व करायचं, वहीत उदाहरणं प्रत्येक सोडवायचे, सॉल एक्झाम्पल सुद्धा सोडवण्याचा प्रयत्न करणं काम आहे, बरोबर. त्यानंतर क्वेश्चन नंबर 2, दुसरा स्टेटमेंट बघा, म्हणजे दुसरा प्रश्न, राईट द कंपाऊंड स्टेटमेंट्स सिम्बॉलिकली. म्हणजे आता आपल्याला ते कंपाऊंड स्टेटमेंट जे आहेत, कंपाऊंड स्टेटमेंट्स वी हॅव टू राईट सिम्बॉलिकली, SYMBODLLICALY.
राईट द फॉलोइंग स्टेटमेंट्स सिम्बॉलिकली. आता ते कसं लिहायचं त्याचं काळजीपूर्वक बघूया आता. तर पहिलं स्टेटमेंट आहे, नागपूर इज इन महाराष्ट्र. नागपूर इज इन महाराष्ट्र, आर ए एस एच टी आर ए. नागपूर इज इन महाराष्ट्र अँड अँड चेन्नई डबल एन ए आय अँड चेन्नई इज इन तामिळनाडू. इज इन तामिळनाडू. तर सी दॅट. मग आता बघा, अगोदर हे असं ते स्टेटमेंट देतात, आपण ते काळजीपूर्वक वाचायचं, त्याच्यातलं लॉजिकल कनेक्टिव्ह प्रथम आयडेंटिफाय करा. मग या ठिकाणचं लॉजिकल कनेक्टिव्ह आहे त्या ठिकाणी अँड, याचा अर्थ त्याचं सिम्बॉल अपोजिट ही सारखं असणार. आणि मग आता त्याच्यातले सिम्पल स्टेटमेंट बाजूला करायचे. बाजूला म्हणजे कसे, मग त्याच्यातलं पहिलं स्टेटमेंट जे आहे नागपूर, त्याला पी नाव द्या. लेट अस टेक पी रिप्रेझेंट नागपूर इज इन महाराष्ट्र. नागपूर इज इन महाराष्ट्र. दुसरं स्टेटमेंट कोण आहे तुमचं, चेन्नई. दॅट इज चेन्नई. चेन्नई इज इन तामिळनाडू. बरोबर. हे झालं त्यांचं लेटर्स मध्ये. आणि मग त्याचं सिम्बॉल तुम्हाला पटकन मिळेल. अँड देअरफॉर द गिवन स्टेटमेंट इन दॅट ऑफ द व्हर्बल फॉर्म, हे व्हर्बल फॉर्म म्हटलं जातं त्याला म्हणजे इंग्लिशच्या भाषेमध्ये. आणि मग त्याचं सिम्बॉल येणार नागपूर इज इन महाराष्ट्राला तुम्ही पी डिनोट केलंय, बरोबर त्याच्या ठिकाणी पी हे लेटर येणार. तिथं कंजक्शन किंवा लॉजिकल कनेक्टिव्ह आहे अँड, याचा अर्थ त्याचं सिम्बॉल असं. आणि क्यू ला स्टेटमेंट होतं चेन्नई, म्हणून झालं पी अँड क्यू. आणि दिस इज द सिम्बॉलिक फॉर्म ऑफ अवर गिवन स्टेटमेंट विच इज द व्हर्बल फॉर्म. त्यानंतर दुसरा आहे सेकंड, ट्रायंगल इज इक्विलॅटरल. ट्रायंगल इज इक्विलॅटरल एल ए टी ई आर एल ऑर आयसोसिलस एस सी ई एल ई एस. आता इथं ऑर हा शब्द आला, म्हणजे पहिलं तुमचं लॉजिकल कनेक्टिव्ह ऑर आयडेंटिफाय झालं. आता इथला पी स्टेटमेंट कोण असणार, तर ट्रायंगल इज इक्विलॅटरल हेच असणार ना. ट्रायंगल इज इक्विलॅटरल, बरोबर. आणि क्यू ला कुठलं वाक्य द्यायचं मग आता दुसरं. आता इथं ट्रायंगल द्यावं लागेल ना, फक्त इक्विलॅटरल नाही म्हणायचं, इथं तुमच्या इंग्लिश लँग्वेजचा उपयोग करायचा. ट्रायंगल इज आयसोसिलस, शॉर्ट मध्ये देतो आयसोसिलस. आणि मग हे दोन शब्द इथं जे आहेत ना, ट्रायंगल हा शब्द दोघांसाठी आला. ट्रायंगल इज इक्विलॅटरल पहिलं वाक्य, ऑर हा शब्द आला ट्रायंगल इज आयसोसिलस. मग पहिलं वाक्य होतं पी, ऑर होतं असं त्याचं सिम्बॉल किंवा नोटेशन, आणि त्या ठिकाणचं हे झालं त्याचं सिम्बॉलिक फॉर्म. त्यानंतर तिसरं वाक्य बघा, द अँगल इज अ राईट अँगल. थर्ड स्टेटमेंट, अँगल इज अ राईट अँगल इफ अँड ओनली इफ. अँगल इज अ राईट अँगल. अँगल इज अ राईट अँगल इफ अँड ओनली इफ इट इज ऑफ मेजर 90 डिग्री. बघा, इट इज ऑफ मेजर 90 डिग्री. आणि मग आता इथं सुद्धा लगेच तुमच्या लक्षात येतं आर डबल एफ आहे ते त्याचं लॉजिकल कनेक्टिव्ह आलं, म्हणजे आपलं असणार ते डबल इम्प्लिकेशन. मग परत तुम्हाला ते नावं द्यायचे, पी म्हणा अँगल इज अ राईट अँगल. अँगल इज असं सोडवायचं तुम्ही वहीत ते उदाहरण, अँगल इज अ राईट अँगल. क्यू ला नाव द्यायचं इट इज ऑफ मेजर 90 डिग्री. आणि मग आता पी ला नाव दिलं अँगल इज राईट अँगल, क्यू ला नाव दिलं तुम्ही इट इज ऑफ मेजर 90 डिग्री. आणि मग इथलं आहे लॉजिकल कनेक्टिव्ह आय डबल एफ किंवा इफ अँड ओनली इफ, आणि म्हणून त्याचं सिम्बॉलिक फॉर्म येणार पी इफ अँड ओनली इफ दॅट ऑफ द क्यू. झालं. त्यानंतर पुढचं वाक्य बघा आता चौथं, फोर्थ, अँगल इज नायदर अक्यूट नॉर अक्यूज. अँगल इज
neither neither acute nor obtuse. मग सारखं चला बघा, मग एक उदाहरण होतं ट्रायंगलच्या बद्दलचं, कॉन्ग्रुएंट आणि त्या प्रकारे. मग इथं पण अँगलच्या बद्दल आहे, परंतु शब्द आता वेगळा आलाय. अँगल इज नायदर अक्यूट नॉर ऍब्ट्यूस. नायदर नॉर आलं याचा अर्थ आपल्या भाषेतलं लॉजिकल कनेक्टिव्ह हे तुमचं येणार दॅट ऑफ द निगेशन. नायदर आलं ना, म्हणजे तो नकारार्थ आहे. मग अँगल इज नायदर अक्यूट नॉर ऍब्ट्यूस, मग त्याला आता कसं लिहायचं ते बघा. त्यासाठी आता मी पी लेटर वाक्य तुम्हाला आता शोधावं लागेल, इथं इंग्लिश भाषेचा उपयोग करायचा. मग पहिलं वाक्य मी म्हणणार अँगल इज ANGLE अक्यूट. नॉर नायदर नाही घेणार आपण आता, का कोण घेणार, अँगल इज अक्यूट. नेहमी पॉझिटिव्ह थिंकिंग करा, निगेटिव्ह थिंकिंग केलं तर उपयोगच नाही ना, बरोबर. तर ऑलवेज थिंक पॉझिटिव्ह, देन वी कॅन गेट द सक्सेस इन अवर लाईफ ऑल्सो. त्यानंतर दुसरं आहे अँगल इज अक्यूट, OBTUSE, अँगल इज अक्यूट. आणि मग आता आपण काय म्हणतोय, अँगल इज नायदर अक्यूट. नायदर म्हटल्यानंतर ते निगेशन आलं, म्हणून ते झालं तुमचं निगेशन ऑफ पी. नॉर अक्यूट म्हणून ते झालं निगेशन ऑफ क्यू. आणि नायदर नॉर म्हणजे कोणतं लॉजिकल कनेक्ट त्यांच्या दरम्यान असणार, आयदर ऑर आहे का ते, नाहीये, ऑर असतं तर आपलं डिजंक्शन असतं. इथं नायदर नॉर आहे म्हणजे इथं असणार तुमचं कंजक्शन. आणि म्हणून त्याचं सिम्बॉलिक नेचर आलं अँगल, म्हणजे याचं अँगल इज नायदर अक्यूट नॉर ऍब्ट्यूस. व्हॉट इज दॅट, निगेशन ऑफ पी अँड निगेशन ऑफ दॅट ऑफ द क्यू, बरोबर. तर असे ते उदाहरण असतात. आणखी एक बघू त्यानंतर. तर हे इंटरेस्टिंग आहे, फक्त तुम्ही घरी मात्र हे उदाहरण आता आपण जसे बोर्डवर सोडवत आहे तसे तुमच्या वहीमध्ये ते व्यवस्थित असायला हवेत. त्यानंतर पुढचं बघा, X is not irrational number. X is not irrational number. Irrational number, but is a square of integer. But is a square of integer. बट इज अ स्क्वेअर ऑफ इंटीजर. मग आता या ठिकाणी बघा, मग एक्स हा आपण नंबर कुठलाही मानू शकता, तो रॅशनल नंबर. आता वाक्य देताना कोणाकोणाला मानावं लागेल, इथं नॉट आलंय, इथं बट आलंय, बरोबर. मग पी ला नॉटच्या व्यतिरिक्त वाक्य शोधायचं, म्हणायचं त्या ठिकाणी एक्स इज इरॅशनल नंबर. एक्स इज इरॅशनल नंबर. मग क्यू ला काय म्हणायचं, बट च्या पुढचं एक्स इज अ स्क्वेअर ऑफ इंटीजर. मग सारखंच एक्स इज स्क्वेअर ऑफ इंटीजर, बरोबर. आणि मग आता बघूया काय होतंय ते. मग बघा, एक्स इज नॉट इरॅशनल. नॉट इरॅशनल म्हणजे पीचं ते निगेशन असणार. बट आलंय याचा अर्थ ते कंजक्शन असणार. म्हणजे अँड ला दुसरा एक पर्यायी शब्द काय असतो, बट, किंवा कधी कधी येत असतं, कधी कधी फाईल असतं. दॅट इज ऑल्सो द वर्ड्स रिलेटेड टू अवर लॉजिकल कनेक्टिव्ह अँड दॅट इज द कंजक्शन. मग इथं आलं तुमचं निगेशन ऑफ पी, बट आहे याचा अर्थ ते कंजक्शन असणार. एक्स इज अ स्क्वेअर ऑफ इंटीजर, इथं काय नॉट हा शब्द नाही, म्हणून इथं येणार तुमचं क्यू. तर असं झालं त्याचं सिम्बॉलिक नेचर. आणि शेवटचं सिक्स्थ स्टेटमेंट, इफ अ ट्रायंगल इज अ राईट अँगल ऍट अ बी. वाचतो आम्ही, इफ अ ट्रायंगल इज अ राईट अँगल ऍट अ बी, देन अँगल ए प्लस अँगल सी इक्वल टू 90 डिग्री. मग याच्यात ती कुठलं म्हणायचं, ट्रायंगल ए बी सी इज अ राईट अँगल. ट्रायंगल ए बी सी इज अ राईट अँगल. आणि क्यू ला काय म्हणायचं, देन नंतरचा अँगल ए प्लस अँगल सी इक्वल टू 90 डिग्री. आणि इथं सरळ सरळ आहे, इफ देन चा उपयोग झाला, म्हणजे या ठिकाणचं लॉजिकल कनेक्टिव्ह इफ डॉट डॉट देन डॉट डॉट आहे. आणि म्हणून त्याचं सिम्बॉलिक नेचर मिळणार, दॅट इज द पी इम्प्लाइज क्यू. तर असे हे स्टेटमेंट्स तुमच्याकडं मिळालेत. हे झालं सेकंड टाईप ऑफ एक्झाम्पल अबाउट दॅट हाऊ टू राईट
कुठले कुठले शब्दप्रयोग वेगळे आले याचा विचार करायचा, ते आपल्याला इंग्लिश भाषेतून कळतं कारण आपण सेंटेन्स पासूनच सुरुवात केली होती. बरोबर. त्यानंतर द क्वेश्चन नंबर 3 बघा. राईट द ट्रूथ व्हॅल्यूज ऑफ द फॉलोइंग. राईट द ट्रूथ व्हॅल्यूज ऑफ फॉलोइंग. तर आता आपल्याला त्यांनी डायरेक्ट ट्रूथ व्हॅल्यू विचारले. आता म्हणजे आता जे आपण सिम्बॉल मध्ये आलो त्याचा प्रथम विचार करायचा आणि मग ते ट्रूथ व्हॅल्यू सांगायचा. तर पहिलं वाक्य बघा. फर्स्ट, फोर इज अ ऑड और वन इज अ प्राइम. फोर इज अ ऑड और वन इज अ प्राइम. आणि मग आता कसं डिसाईड करायचं बघा. अगोदर सिम्बॉल मध्ये या, म्हणजे तुमचं काहीच प्रॉब्लेम होणार नाही. या मग याला पी मानायचं. मग आता ते परत लिहायची गरज नाही, लक्षात ठेवायचं. पी मानायचं, याला त्या ठिकाणी क्यू मानायचं, इथं तुमचं आहे ऑर. आणि म्हणून त्याचं सिम्बॉलिक नेचर आलं पी ऑर द टॉप ऑफ द क्यू. बरोबर. मग आता याचा ट्रूथ व्हॅल्यूचा विचार बघा कसा होतोय. ते फोर इज अ ऑर कसं आहे तुमचं, फॉल्स आहे कारण तो समसंख्या आहे. ऑर इथं ऑर आलं. वन इज अ प्राइम, फॉल्स का ट्रू आहे. एक ही तुमचं प्राइम पण नाही, कंपोजिट पण नाही. याचा अर्थ वन इज अ प्राइम हे तुमचं फॉल्स स्टेटमेंट झालं. आणि मग आता इथलं लॉजिकल कनेक्टिव्ह तुमचं ऑर आलंय आणि मग ही शक्यता तुमच्या त्या डिजंक्शनच्या ट्रूथ टेबल मध्ये आहे. एफ ऑर एफ काय येतं त्या ठिकाणी, एफ. आणि म्हणून त्या दिलेल्या कंपाऊंड स्टेटमेंटची ट्रूथ व्हॅल्यू फायनली कोण डिसाईड झाली, तर दॅट इज द एफ. आणि म्हणून शब्दात जर त्यांनी विचारलं तर पुढे दॅट इज म्हणा, फॉल्स म्हटलं तरी काय हरकत नाही. त्यानंतर सेकंड बघा. आता दुसरं वाक्य बघू. 64 इज अ परफेक्ट स्क्वेअर. 64 इज परफेक्ट स्क्वेअर अँड 46 इज प्राइम नंबर. 46 इज प्राइम नंबर. मग आता सारखंच पहिल्या अँडच्या अगोदरच्या आपण पी मानू. इथं अँड लॉजिकल कनेक्टिव्ह आहे म्हणून कंजप्शन आलं. त्यानंतर 46 इज अ प्राइम नंबर, त्याला क्यू मानू. अगोदर लेटर मानल्या, आता ट्रूथ व्हॅल्यू डिसाईड करा. मग ती शक्यता तुमच्या त्या कोणाच्या तरी त्या लॉजिकल कनेक्टिव्हच्या ट्रूथ टेबलमध्ये असतेच. आणि आता पी आहे, 64 इज अ परफेक्ट स्क्वेअर, तो पूर्ण वर्ग आहे, याचा अर्थ त्याची ट्रूथ व्हॅल्यू आली टी. इथलं कंजक्शन आहे तसं. दुसरं क्यू हे वाक्य आलं तुमचं 46 इज अ प्राइम, ते मात्र फॉल्स आहे आणि ही शक्यता आपल्या कंजक्शनच्या ट्रूथ टेबल मध्ये आहे. दुसरीच आहे बघा, टी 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 एफ एफ टी एफ एफ. आणि मग ते असतं तुमचं फॉल्स, टी अँड एफ दॅट इज द एफ. तर अशा रीतीनं त्या व्हॅल्यू डिसाईड करायच्या. त्यानंतर तिसरं आहे बघा. तर थर्ड स्टेटमेंट, it is not true that 5 minus 3i is real number. आता इथे एकच वाक्य येतं ना, कारण नॉट आलं याचा अर्थ निगेशन असणार. परंतु आपण मानताना आता काय मानायचं ते बघा. टेक पी डबल डॉट, नॉट हा शब्द काढून टाकायचा आणि म्हणायचं त्या ठिकाणी 5 minus 3i इज अ रियल नंबर. त्याला आपण आता पी मानलंय बघा. आणि मग आपलं दिलेलं वाक्य काय म्हणतात ते, इट इज नॉट ट्रू दॅट. नॉट ट्रू दॅट म्हटलं की निगेशन आलं आणि म्हणून ते असणार निगेशन ऑफ पी डबल डॉट. त्याचा असणार तुमचं, इट इज नॉट ट्रू दॅट 5 minus 3i इज अ रियल नंबर. आता त्याच्या ट्रूथ व्हॅल्यू बघा कशा डिसाइड होतात ते. 5 minus 3i इज अ रियल नंबर, चूक का बरोबर, दॅट इज अ फॉल्स. कारण 5 minus 3i इज अवर दॅट ऑफ द कॉम्प्लेक्स नंबर. प्रत्येक कॉम्प्लेक्स नंबर म्हणजे त्या ठिकाणी पर्टिक्युलर दिलाय, याचा अर्थ ते मात्र पूर्णपणे चुकीचंच आहे. आणि मग त्याचंही निगेशन आहे, इट इज नॉट ट्रू दॅट 5 minus 3i इज अ रियल नंबर. म्हणून ते निगेशन असणार तुमचं
that is to tell you nr, current negation of f ka is th. And it is not true that 5 minus 3i is a real number. Yes, sir, so complex number ahe. Manjesh te vakya tumcha true jhala. Tar asha vel thodas thinking karayacha in mind. Tyanantar chautha vakya bagu. Fourth statement. Three if, baga, very interesting. If 3 into 5 equal to 8, then 3 plus 5 equal to 15. Well, काय वाक्य आहे बघा? If 3 into 5 equal to 8, then 3 plus 5 equal to 15. माते तर P ला कोण मानायचं? If च्या नंतरचं काय असेल ते मॅथेमॅटिकल स्टेटमेंट. 3 into 5 equal to 8. लगेच त्याची ट्रू व्हॅल्यू डिसाइड करता येते, दॅट इज अ फॉल्स. कंसात मानायचं? त्यानंतर Q डबल डॉट. दुसरा वाक्य कुठला आले स्टेटमेंट 3 प्लस 5 इक्वल टू 15 हे सुद्धा कोण आहे तुमचं फॉल्स. आता इथलं लॉजिकल कनेक्टिव ओळखायचा इफ डॉट डॉट देन डॉट डॉट याचा अर्थ आपलं दिलेलं स्टेटमेंट कोण आहे तुमचं पी इम्प्लाइज क्यू डबल डॉट इफ 3 इंटू 5 इक्वल टू 8 देन 3 प्लस 5 इक्वल टू 15. आणि मग आता इथं ऑब्झर्व करा हे वाक्य असं आलं परंतु पी ची ट्रूथ व्हॅल्यू कोण आहे तुमची एफ. आता सगळा ट्रूथ टेबल लक्षात ठेवायचा का त्या ठिकाणी ऑटोमॅटिक लक्षात राहतो. मग कुठली शक्यता येते त्या टेबलमध्ये एकच असणार कारण एकच वाक्य आहे तुमचं बरोबर. हे वाक्य ह्याची ट्रूथ व्हॅल्यू आली एफ, याची पण आली एफ आणि हे होतं इम्प्लिकेशन. आणि मग आपल्याला माहितीये एफ इम्प्लाइज एफ हे ट्रू असतं याचा अर्थ त्याची ट्रूथ व्हॅल्यू काय येणार टी. आणि मग काल आपण तिथं कुठलं उदाहरण घेतलं होतं गोवा इज इन महाराष्ट्र देन गोन्स आर महाराष्ट्रीयन हे चूक हे चूक त्यांचं इम्प्लिकेशन मात्र ट्रू मिळत. त्यानंतर आणि शेवटचं एक वाक्य फिफ्थ मिल्क इज व्हाईट इफ अँड ओनली इफ स्काय इज अ ब्ल्यू. काल आपण म्हटलं होतं मी तुमच्याच पुस्तकातलं ते उदाहरण आहे काय म्हटलंय ते फिफ्थ एक्झाम्पल मिल्क इज व्हाईट इफ अँड ओनली इफ स्काय इज अ ब्ल्यू. मग आता परत पी ला मिल्क माना बरोबर पी आलं इफ अँड ओनली इफ आहे म्हणून डबल एरो स्काय इज अ ब्ल्यू म्हणून क्यू आलं झालं. हे झालं स्टेटमेंटच्या बद्दल. आता त्यांच्या ट्रूथ व्हॅल्यूचं डबल इम्प्लिकेशन विचारात घ्यायचं. मिल्क इज अ व्हाईट ट्रू स्टेटमेंट आहे हे इम्प्लिकेशन आहे तसंच राहिलं. क्यू स्काय इज अ ब्ल्यू ते सुद्धा ट्रू स्टेटमेंट आहे आणि आपल्या त्या डबल इम्प्लिकेशन मध्ये ही शक्यता पहिलीच होती टी टी दॅट ऑफ द टी टी इफ अँड ओनली इफ टी काय असतं टीच असतं. तर अशा रीतीनं तुम्हाला त्या वाक्याचं रूपांतर सिम्बॉल मध्ये करून मिळतं. सिम्बॉल मध्ये आल्यानंतर ट्रूथ व्हॅल्यू कशा डिसाईड करायच्या त्यानंतर त्यांच्या फायनली हाऊ वी कॅन डिस्कस द ट्रूथ व्हॅल्यूज दॅट वी कॅन गेट म्हणजे सगळ्या ट्रूथ टेबलचा उपयोग इथं नाही झाला. त्याच्यातल्या ज्या काही शक्यता असतील त्या शक्यतांमधून आपण त्या ठिकाणचा विचार केला. त्यानंतर फोर्थ एक्झाम्पल दॅट इज अगेन इंटरेस्टिंग. तर ते चौथं उदाहरण बघा व्हॉट हॅपन्स अबाउट दॅट. तर फोर्थ टाईप हा तर सी दॅट क्वेश्चन नंबर फोर इफ द स्टेटमेंट पी कॉमा क्यू आर ट्रू म्हणजे आता हे दिले आहे त्यांनी आता आपल्याला पॉसिबल नाही घेऊन चालणार. इफ द स्टेटमेंट पी कॉमा क्यू आर ट्रू स्टेटमेंट त्यानंतर आर कॉमा यस आर फॉल्स स्टेटमेंट आर आणि कॉमा यस हे कोण आहे कसे आहे तुमचे फॉल्स स्टेटमेंट देन डिटरमाइन द ट्रूथ व्हॅल्यूज ऑफ द फॉलोइंग. आणि मग आपल्याला खालील दिलेल्या स्टेटमेंटचा ट्रूथ व्हॅल्यू मिळवणे आहे. आता इथं फिक्स ट्रूथ व्हॅल्यू आहे का पी आणि क्यू तुम्हाला ट्रू दिलेत आर आणि एस तुम्हाला फॉल्स दिलेत. आणि मग आता पहिलं कंपाऊंड स्टेटमेंट त्यांनी लेटरच्या भाषेत दिलंय त्याची ट्रूथ व्हॅल्यू कशी डिसाईड करायची ती बघा. तर ते आहे पी ऑर क्यू अँड आर पी ऑर क्यू अँड आर. आता मग जसं तुम्ही पी ची ट्रूथ व्हॅल्यू टी लिहित होतो त्याच्यातलं लॉजिकल कनेक्ट तसंच आता मग इथं फक्त लक्ष ठेवायचा तर पी आणि क्यू तुमचे ट्रू आहेत आर आणि एस फॉल्स आहेत. आणि ह्या वाक्याला नाव द्यायचं परत तसं आणि मग आता मी ते मी इक्वल टू च्या ऐवजी ट्रिपल सेगमेंट द्यायचा तर ते काही नंबर नाहीत ते आहेत तुमचे स्टेटमेंट. त्याचं पण आपल्याला नंतर मिळेलच ते नोटेशन कसं येतंय वगैरे.
आता काय काय सूत्र दिले त्यांनी, पी कॉमा क्यू आर टू म्हणजे इथं टी असणार, हे डिजंक्शन आहे तसत, क्यू आहे तुमचं परत टी, कंजक्शन आहे तसत, आर आहे तुमचं फॉल्स, आणि मग आता ब्रॅकेटचा विचार करत चला. मग अगोदर ब्रॅकेटला सोडवत चालायचं आहे, बरोबर सारखंच साईन आहे ट्रिपल सेगमेंट. मग अगोदर ब्रॅकेटचं रूपांतर करायचं, मग हा टी आहे तसाच आला, हे ऑर आहे तसंच आलं, टी अँड एफ काय असतं कंजक्शनच्या बद्दल, दॅट इज एफ, आणि टी आर एफ हे डिजंक्शन मधलं स्टेटमेंट आलं, आणि मग हे लक्षात राहतच. कंजक्शन म्हटलं की टी अँड एफ, एफ येतं, आणि डिजंक्शन म्हटलं की टी आर एफ, टीच येतं. तर अशी झाली त्या वाक्याची ट्रूथ व्हॅल्यू. त्यानंतर दुसरं बघा, व्हेरी वेल. त्यामुळे ट्रूथ टेबल हे तुमचं लक्षात असेल तर काहीच अडचण येत नाही. पी इम्प्लाइज अ क्यू ऑर आर इम्प्लाइज यस, तर असं दिलंय त्यांनी. आता आता ते स्टेट कंपाउंड स्टेटमेंट बदललं, ट्रूथ व्हॅल्यू त्याच, पी क्यू च्या ट्रू, आर आणि एस च्या फॉल्स. मग परत ट्रिपल सेगमेंट देऊ इथं या. आता पी इम्प्लाइज क्यू म्हणजेच कोण, टी इम्प्लाइज टी, तसाच ब्रॅकेट द्यायचा. त्यानंतर ऑर, आर म्हणजे कोण, एफ आहे ट्रूथ व्हॅल्यू, एस सी पण एफ. मग अगोदर आपल्याला माहितीये डावीकडून उजवीकडेच ब्रॅकेट सोडवत चालायचं जे असतील ते. मग टी इम्प्लाइज टी, टीच येतं बघा त्या डबल सॉरी इम्प्लिकेशन चा ट्रूथ टेबल. हे ऑर आहे तसंच राहिलं, एफ इम्प्लाइज एफ ते सुद्धा टी येतं, आणि हे तर आपण ऑब्झर्व करतो, टी ऑर टी दॅट ऑफ द टी. ही झाली तुमची दुसऱ्या वाक्याची ट्रूथ व्हॅल्यू, दॅट अराइज दॅट ऑफ द टी. त्यानंतर तिसरं वाक्य इथं घेऊ, तर ऑब्झर्व दॅट. तर हे तुम्ही व्यवस्थित वहीमध्ये नोट करायचा, क्यू अँड आर, क्यू अँड आर ऑर इथं देतो ब्रॅकेट, निगेशन ऑफ पी अँड एस, हे पुस्तकात आहे तुमच्या सगळं, दॅट इज इक्वी व्हॅलन, म्हणजे शब्द येतो इक्वल टू त्याऐवजी. मग आता बघा, क्यू अँड आर आहे, क्यू ची ट्रूथ व्हॅल्यू तुमची टी, आर ची त्या ठिकाणी फॉल्स, इथला डिजंक्शन आहे तस, इथला ब्रॅकेट इथं देतो, निगेशन ऑफ पी आहे तुमचं ट्रू अँड एस आहे तुमचं एफ, बरोबर, दॅट इज इक्वी व्हॅलंट. मग आता बघा, टी अँड एफ कंजक्शन आहे, टी अँड एफ, एफ आलं, डावीकडचा ब्रॅकेट सॉल्व झाला, हे ऑर आहे तसंच. आता इथला ब्रॅकेट अगोदर इथं यायचा, मग निगेशन ऑफ टी काय असतं, एफ असतं, टीचं निगेशन एफ आणि एफचं निगेशन टी, हे आहे तसंच, एफ आहे तसाच, बघा सोडवत चालायचं. दॅट इज इक्वी व्हॅलंट टू एफ ऑर, एफ अँड एफ काय असतं तुमचं, एफच असतं, आणि म्हणून एफ ऑर एफ फायनली काय येणार त्याची ट्रूथ व्हॅल्यू, दॅट ऑफ द एफ. त्यानंतर आणखी एक सोडू, तर असे ते उदाहरणं इंटरेस्टिंग आहेत, त्यामुळे यू कॅन ट्राय ऍट होम. तुमची जबाबदारी वाढली आहे इथं, आता तुम्ही काही समोर नाहीत, तेव्हा इन्स्ट्रक्शन रागून पण चालत नाही, बोलून पण चालत नाही, अंडरस्टँडिंग इज इम्पॉर्टंट. तर चौथं स्टेटमेंट आहे त्याच्यातलं, पी इम्प्लाइज अ क्यू, पी इम्प्लाइज अ क्यू अँड निगेशन ऑफ आर. बघा आता, पी इम्प्लाइज अ क्यू अँड निगेशन ऑफ आर, मग आता त्याच्या सुद्धा तसंच हा, मग इथं ट्रिपल सेगमेंट द्यायचा, मग पी ची ट्रूथ व्हॅल्यू आहे ट्रू, म्हणून टी इम्प्लाइज टीच येणार, कारण क्यू पण टी आहे, इथलं कंजक्शन आहे तसं, निगेशन आहे तसं, आर मात्र आहे तुमचं फॉल्स. आणि मग आता पहिला ब्रॅकेट डावीकडून सोडवा, टी इम्प्लाइज टी, टीच येतं, कंजक्शन हे कंजक्शन राहिलं, निगेशन ऑफ एफ टी येतं, आणि टी अँड टी दॅट इज बिकम्स दॅट ऑफ द. तर अशा रीतीनं त्याची ट्रूथ व्हॅल्यू आली. आणि एक किंवा थांबूच इथं, कारण थोडस त्याचा विचार करू, तरी त्यातलं एक उदाहरण राहिलंय आणि मग एक शेवटचं क्वेश्चन राहिलाय, तर ते बघू नंतरच्या याच्यामध्ये. तर वेल,